अष्टमीक उपास कसा सोडतात आणि कसा पान तयार करतात ता मी दाखवते। ह्या उपासाक भात काय खाणत नाही आणि दुधाची चाय पिनत नाही, कोरो चाय पितात। सकाळपासून आम्ही फुटीत चाय खाल्लो। आता ह्या पान केळीचा घ्यायचा, गावी चुलीवर धगवतात आणि आता पावसाळ्यात पानं धुवची गरज नाही, पण मुंबईत आपली पानं धुवून घेतो, कारण कशीही आणतात आणि कशीही वापरतात। आम्ही धुवून घेतलंय, पुसून घेतलंय। आपला केळीचा पान कधीही या साईडने घ्यायचा, म्हणजे जीभ वरती जेव वाढूचा आणि देवाक नैवेद्य दाखवते वेळी ही बाजू करायची देवाच्या पुढ्यात आणि जीभ आपल्याकडे, म्हणजे काय देवाक नैवेद्य। आणि कधी पण पान घेतल्यावर ह्यो जो जिभेकडचा टोक आहे ना तो वायच असं कोचून टाकूचो असता। कधी पण मी बघितले आमची जुनी माणसं भरपूर कोचून टाकतात। माझं जरासोच इलो वायच जरा मोठं इलो असतो की ह्याच्यात मी आपला उपास सोडूक जा ठेवतो ता ठेवलं असतं। आता पहिली पानावर लावतले काकडी, काकडी सुद्धा या उपासाक लागताच। हे काकडीची भेशी घेतलंय। उपास सोडते वेळी दही सुद्धा उष्टवूचा असता, त्यामुळे हा वायच दही। आता आपले आंबोळे, 2 आंबोळे ठेवले। आंबोळे ह्या साईडला ठेवायचे, उजव्या हाताने असे तोडले की हयसर भुतूर असा सांबारात बुडवून खाता येतात। आणि ह्या आंबोळ्याच्या वरती येतली आपली शेगलाची भाजी। ह्या भाजीक भरपूर महत्व असता गोकुळ अष्टमीक। सांबारा आपला व्हावतला म्हणून सांबारा वाटीतच घेऊ कया, आणि तुमका अगदी देवाक लावचा असला तर वाटीत दाखवत नाही। आता आपल्याक कसा काय गोड केला असा ताई लावला तरी चलता, पण उपास सोडतेवेळी ह्या महत्वाचा दही, काकडी, शेगलाची भाजी, आंबोळे। आमच्या उपासाचा ताट एकदम तयार आहे आणि सगळा गरम गरम आहे। आम्ही आधी खातो, उपास सोडतो, तोपर्यंत तुम्ही रेसिपी बघा। आता आम्ही उपास सोडतो, पहिला पाणी सोडायचं। आता मी उपास सोडतोय, सोडता सोडता तुमच्याशी बोलतोय। आता मगाशी मी जिभेचा टॉपचा पान जरा कमीच ओढलंय ना, म्हणून आता खालचो फळको घेतलाय पानाचो, तो असं ठेवतोय। वायचा सो आंबोळीचा तुकडो तो उडूनच घेतोय सांबाऱ्यात। हे बघा असो ताणी खाय वतू या शेगलाचा पान, वायचा असा बोटान दही लावतोय आणि काकडी। कोणताही उपास सोडायचा असेल तर असं हातात थोडंसं पाणी घ्यायचं, असं ताटाभोवती गोल फिरवायचं। पण ता कित्या फिरवतात तुका माहिती आहे? सांगा। ता कित्या फिरवतात, अशी पानावर माणसं पहिलीची जेवायची ना तर ताटात आपल्या किडे मुंगी येऊ नये, मुंगे चलतात काय असतात आता येऊ नये म्हणून असं पाणी टाकायचं असता। जुनी माणसं राजे महाराजे रांगोळी काढायचे, रांगोळीन पण आपल्या ताटात काय पानात येत नाही म्हणून या पाणी सोडूचा। ही जुनी पद्धत माका माझ्या आजीन सांगितलेल्या। आणि मग असा अन्नाच्या पाया पडायचं आणि मग उपास सोडण्यासाठी एक घास असा तोडायचा, शेगलाची भाजी घ्यायची आणि काळ्या वाटाण्यात बुडवायचा आणि उपास सुटला। आता ह्या तुमका दाखवूचा आहे ना, म्हणून आम्ही आधी केलं ह्या आणि आधी करून दाखवतो कसं उपास सोडायचो। आमच्या मालवणी लोकांकडे असंच उपास सोडतात हा, नाही तर तुम्ही भात मागशाल, भात नाही घेतल्याने परबांनी। ह्याच्याबरोबर ना वडे पण भारी लागतात हा। आम्ही एक वर्षी वडे करतो, एक वर्षी आंबोळे करतो। शेगलाची भाजी कित्याक खातात माहिती आहे तुमका? होय, तर माझ्या आजीने सांगितलेल्या। कृष्ण म्हणतो शेगलाच्या झाडावर चढलेलो शेगुल आणि शेगलाचे शेंगा काढलेल्या, त्यांनाच ती दही अंडी आणि ती तवशी ही त्यांना काढलेल्या, म्हणून ही भाजी स्वच्छ आणि ही खातात। सांबाराचा गरम मसाला घातले ना त्याच्यात काय मस्त चव येईल आणि झाला झणझणीत, आणि आंबोळे म्हणता मस्तच लागता। आणि हे आंबोळे सुद्धा बघा असे मऊ लुसलुशीत असे आंबोळे तुम्ही नक्की करून बघा। आणि शेगलाची भाजी तर एक नंबर भारीच, अशीच खाता उकला नुकला। शेगलाची भाजी ना भरपूर आवडता। मी याची वाट बघते कधी कृष्ण जन्माष्टमी येता आणि गौरी गणपती। सांगतोय भारी चव लागता कृष्ण जन्माष्टमी। असा या उपासाचा पान तुम्ही ह्या कृष्ण जन्माष्टमी नक्की करा। आणि परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करू विसरा नका। आणि नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा। धन्यवाद।